तो अरे बाबा खतरनाक. त्याच्यामुळे बाकीची ढोरा बोकाळत. मी आता राखते कारण काय करतो 10 वाजे जागत बघायची भूक लागली की भाकरी खाऊ घरात जायची. पहिलं एक बैल होतो ना तांबडो तो काय घरी खाली लावलो ना बागेत तो वर हैसून असो ये कडसून तो शेतीत म्हणून जायते दरवर्षी एक तरी चक्कर मारी आणि गेलो भुतूर ना की नाचचा गदा गो अख्ख्या डोंबळ्याचा काटा फिरवला त्याने. एकदा सोडलंच ना झालो शांत आता तो. आता काय नाही माहित नाही. एकदा जर सोडलं की तो पुन्हा तसंच करतो. मग आता वटणीवर येणार. कानाला काढून घ्यावा. तुका पण लहानपणी याच केलेला नाही. होय होय. हे तर कायच नाही दुसरं पांढरो धोकन पडा. तू याच्यापेक्षा होतं पुष्पा किती पुष्पा डायरेक्ट घाट बांधतात की बाबलू बाबलू ह्याच्यापेक्षा होतो का सांगायचं. होय ना हे संग घातलेलाच बाबले नाही शांत झालो नंतर. काय ठेवू नको घालून ते काय बाजार ना काय येसन घालून बघतो अजून ऐकत नाही त्या कानाखाल नाही. हो माझा नाकुटा फोडून टाकलाय मेले. मारलाय पंकज येसनी घालू बोलावचे होते एका जागा ह्या लावा येसने हळद अक्कल माझी बैल लय व्हायची चक्कर पाडो असं काही बघलोच नाही. बरेच बैल आमच्या व्हायचो नाही तर आमचं मन गायचं. कोण तो ना तो मस्त एका घालूची म्हणजे कसं आहे भारीच आहे हो. ताकद आहे का घर म्हणजे गाठ मारून मिळा मारतो तोंडपाटी करा फक्त. एका खेळ वाटत ते बाबू सगळी खेळ अजून आहे त्याच्या अनुभवले आणि अनुभव घेतली. हात लावचे आहेत त्यांना रे. अरे ए थोड्या आता त्यांना उजू करूचे नाही उगाच तू मग सांगतो. अरे अरे काय आहे बाबा. वाटलं काय नाही चुक शूटिंग करू कपडे घेऊन जाता धरून जाम करून टाकलाय शूटिंग करता मोडी जायता ताकती गुरु काढले ताकद जाम. हे बाबा अरे कट कधी मारलं यो. बबलू कट काय आता बरोबर नाही हो. ताच बोलतोय सकाळी माहित मी सकाळीच उठतोय तू काळजी करू नको. पाणी असतं पाण्याची जरा काळजी आहे. नाही रे एवढा कोण धरणार आहे ना मी धरलं. तू काय ऐकता तो काय एकट्याने चेपलंय ना. आता का तरी पण हात त्याच्यात वाटत नाही तू येसनी काय का बऱ्याच जणांनी तू ढवळा पहिला तुझा ऐकणार नाहीये. तो तुझ्यासारखा आहे असं माझ्यावर पण आहे. हा ते काय गावात घालून सपला गुटूला माळो खाली झालो 4 महिने बांधानो. हे जा आंघोळ करून ये पटकन सोडी आहे. बाबा घाबरलो बघ.
बघतात काय याचे. हेल्डे मारायची बेता सोडून. मग तात तर बोल अरे यार. काय भारी काय बघा कट मारला ना नाही ते का कशा कोई पण मग तो असतोच घाबरलो ते काय घालूची गरज नाही चलो 4 महिने अरे तू काय वाट अडवतं की तर आता बऱ्याच दिवसांनी गुरांना सोडतायत त्याचा काय तो बघ कसलो गेलो तो अरे ही बोल कसली काय नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता बऱ्याच दिवसांनी गुरांना सोडलंय आणि 4 गुरांना सोडताना 4 जण आहेत आणि पुष्पा 5. तर आज बऱ्याच दिवसांनी सोडल्यामुळे ती थोडी एक्साइटेड आहेत जास्त, त्यामुळे इकडून तिकडून उड्या मारतात. तर त्यातला पांढरा बैल आहे तो जरा जास्तच अतरंगी आहे, म्हणून त्याच्या नाकालाच व्यसन घातलेली आहे सकाळीच. तेवढे उडी मारून नाही आता तुम्हाला लोणचं काय एकदा तो नाही लटपडत जरी राहू ना हा नाही बसत गाय खाली उडी मारी बो हो शांत. अरे नाही हो गेले ना होय 2 ढोलांग मागण्याच्या ते 3-4 माणसं. मग आज पण 4 माणसं आहोत 4 डोरांका. काय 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 पांढरे असल्यामुळे ना हा एका जागेवर हा पाय वळतले. मग आज जमाची नाही रंगा घाटी चढाक नाही काय बरेच दिवस आणलेले आहेत ना. गोपीचे हैराण झालो तू बांधलेली असल्यामुळं. हे बैल बाळा ठेवलेला म्हणजे ह्यांच्यामुळं तो बघ जरा त्यांची नखरी पण काळू काय करीत नाही बघ अजून. अरे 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 ता बघ ही गाय काय मागे येत आहे यांचा रे काय लोणचं असाल काय करतात. अरे अरे ऐकतच नाही तो.
आज वरच थांबायचं लागणार रे. खाली गाड्या जाऊन राहू तुका दाखवतो. त्याच्यामुळे बाकीची ढोरा बोकाळतं. काय हो मोठा भूक लागली बरोबर खाते. जाताना काय त्यांचा भारीच झालेला पण मी घाबरलंय. म्हटलं यो आता काहीतरी काय करणार आता. तुझं काळू जर त्याच्या पुढे असतो काळ्याक तो माझ्या टॅप लाईत निघतो बुचकावणार होतो आणि आपण मग चो करणार होतो. यंदा त्यांनी 4 दिवस सगळे ढोरा अडवून ठेवलेले. 4 दिवस घराकडे येईलच नाही. ये मग संध्याकाळ हाणूक जाऊचो लागत एका एक दोन 4 वेळा राहुलो रात्री. तो उजू वनरातलं नाही दिसत आता. दिसत नाही. तुला शेतागत करूया त्या का ना काय धरूक लागशी रा. काय म्हणता तू काळ्या माका कमी समजतो असं म्हणता. काळू शांत आपण ताकद तर आज बऱ्याच दिवसांनी सोडल्यामुळे ही गत आहे. आणि त्यातला पांढरा बैल आहे तो तर जरा जास्तच अतरंगी आहे. एवढं सगळं करून पण तो शांत झालेला नाही आहे. आता त्यांच्यावर नजर ठेवायला इथेच थांबावं लागणार आहे. ते काय कुठे जातील काय पत्ता लागणार नाही. आता पण तो त्याचं काही ना काही चालूच आहे. हा बघा बाकीची सगळी गुरं शांत आहेत आणि तो पांढरा तिथे जरा पुढे येतो. बाबलो बघा अकडनं लक्ष ठेवणार आणि हे नाना अकडनं. आणि काका तिकडे आहेत. 4 ठिकाणावरून 4 माणसं राहिलेली आहेत. हे बघा तिकडे पिवळ्या छत्रीमध्ये. तू काय एकटॅक करून टाकले नाही असं नाही ना. मी आता राखते कारण काय करतो 10 वाजे जागत बघायची. भूक लागली की भाकरी खाऊ घरात जायची. हा इकडे शेती जास्त नाही हैतेरच बघता ती. त्याच्यात पण जातात बाबा ती काय जाय तिका माहिती आता कडचा. पहिलं एक बैल होतो ना तांबडो. तो काय घरी खाली लावलो ना बागेत. तो वर हैसून असो ये कडसून तो शेतीत म्हणून जायते. दरवर्षी एक तरी चक्कर मारी आणि गेलो भुतूर ना की नाचचा गदा गो. अख्ख्या डोंबळ्याचा काटा फिरवला त्याने. तांबडो आठवतो मला. धोंडे बिंडे खायचो. त्याचं वेगळं खुराक होतं. तो काळो बैलनी गाय लाकडा खातो. म्हणजे त्यांचा कॅल्शियम कमी झाला ना की खात. हा थंडावा आधी. छत्री कशा उघडलं. कुड्याचे शेंगे बघूया थोड्या वेळा. कुड्याच्या शेंगेंचा रावामध्ये ती एकावळ्याची पानं बघ. ती हय खय वर ती जाताना बघूया. खाली ती आज तरी भजी करूया त्याची मस्तपैकी. तो बघा पांढरा आहे ना त्याला जरा याला त्याला मारल्याशिवाय चैन नाही पडत. तो बघा शांतच नाही तो अजिबात. नाना येत आहेत. तो अरे काय पळत बघ. अरे वाह वाह खतरनाक.
तिथे काका अडवत आहेत. एवढी सगळी 4-4 जण असून पण आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही गुरांना सोडताना दाखवलेलं आहे. तर तेव्हा ते जे व्हिडिओ ज्यांनी बघितलेले त्यांनी नंतर मध्यंतरी बऱ्याच कमेंट केलेला की आता तुम्ही गुरांना का सोडत नाही. तर त्याचं कारण हे आहे, कारण की त्यांच्या मागे अशी 4-4 जणं लागतात, नाही तर ऐकत नाहीत ती. म्हणजे बाकीची तिघं ठीक आहेत, पण जो पांढरा आहे तो बिलकुलच ऐकत नाही. तर बरेच प्रयत्न करून झाले आहेत त्याला शांत करायचे. बघू आता. नाना त्याचा आज मरण काढणारच. अरे अरे अरे, नानांच्या लाल बॉडी एक घुसतात ते. ह्यो कोण? पंकज की नानांका असा डोरांचा अनुभव वाटता जास्त. हा ना नानू? बाबा याच्यापेक्षा भारी बैल होते, लोळण मारी भुसकोट घालून कोण. सकाळी सकाळी भारी वर येऊन भारी वाटतं. ते दिवशी पण अळंबी काढताना एकदम थंडगार वातावरण होतं.